आई, दिवाळी विशेष काय बनवलं? गव्हाच्या पिठाची नानकटाई। वाह, किती सुंदर! मैद्याचा वापर न करता मस्त खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठापासून आज आपण ही नानकटाई बनवतोय। बघू शकता मस्त खुसखुशीत अशी तयार झाली आहे। हवं तेव्हा तुम्ही ही नानकटाई घरात बनवू शकतात। ओव्हनचा वापर न करता ही नानकटाई बनवतोय। व्हिडिओला पटकन सुरुवात कराव्यात आणि हो, व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा। आता हे बघा, मी इथे तुम्हाला घरातल्या वाटीचं प्रमाण तसेच वजनी प्रमाण सुद्धा इथे सांगणार आहे। मी ते साखर मिक्सरला बारीक करून घेतली। ती 1 वाटी साखर घ्यायची आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 180 ग्रॅम इतकी ही पिठी साखर आहे। त्याच वाटीने मोजून आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय। 1 वाटी गच्च भरून मी ते गव्हाचं पीठ घेतलं। वजनी प्रमाण 120 ग्रॅम आणि बेसन पीठ घ्यायचंय 50 ग्रॅम। आपल्याला बेसन पीठ म्हणजेच पाऊण वाटी इतकं हे बेसन पीठ आहे। त्याच वाटीने मोजून आता रवा देखील घ्यायचा आहे। 4 चमचे इतका म्हणजे 40 ग्रॅम इतका हा रवा घेतलाय आणि पाऊण वाटी आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचंय। वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 125 ग्रॅम इतकं हे तूप आहे। आता हे तूप एका कढईमध्ये मी काढून घेतले। आता इथे सर्वात महत्त्वाची टीप, तूप आपल्याला अशा प्रकारे घट्टसरच घ्यायचंय। जर तुमचं तूप पातळ असेल तर ते थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि थोडंसं दाटसर झालं की त्यानंतर आपल्याला नानखटाई बनवण्यासाठी ते तूप वापरायचंय। त्या तुपामध्ये मी इथे पिठी साखर टाकून घेतली आणि हे विस्कच्या मदतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय। साधारण 8 ते 10 मिनिटं हे आपल्याला फेटत राहायचंय। त्याचा रंग बदलेपर्यंत मी इथे हे फेटून घेतले। हे बघा, मिश्रणाचा इथे रंग बदललाय। आता हे आपलं मिश्रण फेटून झालंय की नाही हे ओळखण्यासाठी एक ट्रिक सांगते। एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावर थोडासा ड्रॉप टाकून बघायचा। तो पाण्यावर तरंगत असला म्हणजे आपलं हे पीठ किंवा हे बॅटर व्यवस्थित फेटलं गेलंय असं समजावं। आता यामध्ये एक चाळण ठेवली, यावर एक चाळण ठेवायची आणि त्यात आता हे सर्व जिन्नस एकत्रित करून चाळून घ्यायचे म्हणजे हे सर्व पीठ हलकं होईल। आणि सोबतच यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर घातली आहे। केक बनवण्यासाठी जी पावडर वापरतो ती पावडर आपल्याला इथे वापरायची, बेकिंग पावडर। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता दुसरी महत्त्वाची टीप अशी की हे पीठ भिजवताना जास्त आपल्याला जोर लावायचा नाही। अगदी हलक्या हाताने फक्त हे पीठ एका जागी, मी व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने फक्त याचा आपल्याला जमा करून एका जागी त्याचा गोळा करून घ्यायचा आहे। जास्त याला कस लावायचा नाही। आणि जर समजा तुमचं पीठ वाटीचं प्रमाण हे थोडंफार कमी जास्त तुमचं होऊ शकतं। जर पीठ समजा तुम्हाला खूप जास्त घट्टसर वाटत असेल आणि त्याचा अशा पद्धतीने गोळा तयार होत नसेल तर त्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात वापरू नका। जर तुम्हाला हे पीठ कोरडं वाटत असेल तर 1 चमचावर साजूक तूप तुम्ही परत यामध्ये ॲड करू शकतात आणि अशा पद्धतीने हा गोळा आपला इथे तयार झालाय। आता हे आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय। एक 10 मिनिटं झाकून ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायची गरज नाही। 10 मिनिटांनंतर मी ते झाकण काढून घेतले आणि यापासून आता आपण नानकटाई बनवून घेऊयात। अगदी छोट्या छोट्या आकाराची नानकटाई आपण इथे बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे बघा अशा पद्धतीचा जो सेरेलॅकमध्ये चमचा येतो ना तो चमचा मी इथे घेतलाय म्हणजे त्या चमच्याने सर्व आपले नानकटाई एकसारख्या तयार होतील। आता त्याचा गोळा करताना सुद्धा अगदी हलक्या हाताने गोल गोल ते फिरवून घ्यायचं। जास्त याला जोर न देता हलक्या हाताने हा गोळा मी इथे तयार करून घेतला आणि अशाच पद्धतीने आता सर्व नानकटाई मी इथे तयार करून घेणार आहे। अशा पद्धतीने चमच्याने घेतल्यामुळे काय होईल, सर्व नानकटाईंचा आकार हा एकसारखा येईल आणि हा गोळा केला गेला की तो जास्त त्याला दाब सुद्धा द्यायचा नाही। तसाच्या तसा हा गोळा आपल्याला इथे ठेवायचा आहे। बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने। अशा पद्धतीने अगदी जर सर्व साहित्यांचं प्रमाण योग्य घेतलं ना तर अगदी परफेक्ट अशी ही नानकटाई बनवून तयार होते। आणि इथे आपण ओव्हनचा वापर न करता अप्पे पात्रामध्ये आज ही नानकटाई बनवतोय। इथे बघा पार्थ सुद्धा नानकटाई बनवतोय। सारख्याच पद्धतीने आता सर्व नानकटाई मी इथे तयार करून घेतल्या। इथे मी अप्पे पात्र घेतलंय, त्यामध्ये आता हे तयार करून घेतलेले गोळे ठेवून घ्यायचे। मी इथे तेल तूप अप्पे पात्राला काहीही लावलेले नाही कारण हे नॉनस्टिक अप्पे पात्र आहे। जर तुमचं अप्पे पात्र हे बिडाचं असेल तर त्याला थोडंसं तूप लावून घ्या, त्यानंतर त्यावर ही नानकटाई ठेवा
त्यावर आता अगदी बारीक केलेले पिस्त्याचे काप मी इथे टाकून घेते। बारीक असा चुरा करून घेतला आणि ते यावर टाकून घेते, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसेल। मस्तच। आता हे बघा, आप्पे पात्र हे डायरेक्टली गॅसवर न ठेवता खाली तवा ठेवायचा आणि त्यानंतर तव्यावर आपल्याला हे आप्पे पात्र ठेवून घ्यायचे। जाडबुडाचा तवा ठेवायचा आणि त्यावर हे आप्पे पात्र मी इथे ठेवून घेतले। आता हे झाकून ठेवायचे। सुरुवातीला 10 मिनिटांसाठी गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे, कारण तवा हा थंड आहे। 10 मिनिटांनंतर तवा व्यवस्थित तापला जाईल, त्यानंतर गॅस अगदी कमी करायचा आणि लो फ्लेमवर आपल्याला ही नानकटाई बेक करून घ्यायची। तोवर आता मी बाकीच्या सुद्धा नानकटाई इथे तयार करून घेतल्या आणि टोटल 25 ते 30 मिनिटं कमी आचेवर ही नानकटाई हे बघा मी इथे बेक करून घेतली आहे। म्हणजे सुरुवातीचे फुल आचेवर 10 मिनिटं आणि त्यानंतर कमी आचेवर 20 मिनिटं, असं टोटल 30 मिनिटं आपल्याला ही नानकटाई बेक करून घ्यायची आहे। आणि आता चमच्याच्या मदतीने ती मी इथे उलट करून घेते। बघू शकता खालच्या साईडने अगदी मस्त असा त्याला रंग आलाय। आणि आपली नानकटाई बेक झाली की नाही हे ओळखण्यासाठी त्याचा सुगंध सुद्धा आपल्याला यायला लागतो। त्याचा सुगंध यायला लागला म्हणजे नानकटाई बेक झाली असं समजावं। आता अशा पद्धतीने उलट करून घेतल्यामुळे काय होईल, वरच्या साईडला सुद्धा छान थोडंसं ब्राऊन असा रंग येईल आणि नानकटाई ही दिसायला सुंदर दिसेल। तर त्याच सारख्याच पद्धतीने सर्व नानकटाई मी इथे चमच्याच्या मदतीने उलट करून घेतल्या। आता गॅस इथे बंद केलाय, त्यावर पुन्हा आता झाकण ठेवायचं आणि कारण आप्पे पात्र तवा देखील गरम आहे, आप्पे पात्रही गरम आहे आणि गरम आचेवर आपल्याला हे तसंच त्या गरम आप्पे पात्रामध्ये तसंच ठेवायचं आहे। लक्षात ठेवा गॅस बंद करायचा आहे उलट केल्यानंतर। आणि बघू शकता अगदी सुरेख असा रंग आपल्या नानकटाईला आलाय, मस्तच। तर सर्व नानकटाई मी इथे काढून घेते। यासोबतच बालुशाही, शंकरपाळी, पातळ पोह्यांचा चिवडा अशा खूप साऱ्या दिवाळी फराळाच्या रेसिपीज अपलोड केल्या आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील। बघू शकता नानकटाई अगदी मस्त परफेक्ट अशी आपली इथे बेक सुद्धा झाली आहे आणि तीही ओव्हनचा वापर न करता। आता सारख्याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा मी इथे बेक करून घेते आणि अशा पद्धतीने आपली ही गव्हाच्या पिठापासून नानकटाई इथे तयार झाली आहे। एक नानकटाई मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते। नानकटाईचा रंग बघा अगदी परफेक्ट आलाय, बघून असं वाटणार सुद्धा नाही की तुम्ही ही नानकटाई घरात आणि ती देखील आप्पे पात्रामध्ये बनवली आहे। मस्तच अशी खुसखुशीत झाली आहे, आतमध्ये थोडं सुद्धा पीठ नाही। जर सर्व साहित्यांचं प्रमाण हे योग्य घेतलं तर अगदी सोपी पद्धत आहे, फक्त बेक होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो एवढंच। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। अशाच सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।